बदला बदला आणि बदला. तुमची नेहमीची पद्धत बदला आणि एकदा या पद्धतीनं पालकपुरी करून बघा. एवढी चविष्ट आणि मस्त अशी होती. तर इथं मी पालकाची जुडी आणली होती, पण ती पावसाळ्यामुळं फार छान अशी निघाली नाही. तर त्यातली जेवढी पानं निघाली ना, तेवढी पानं मी आधी काढून घेतलीत. त्यानंतर एक सिक्रेट पदार्थ मी तुम्हाला सांगणार आहे, जो आपण पालकपुरीमध्ये घालणार आहे आणि ज्याच्यामुळंच आपली पालकपुरी मस्त अशी होईल. तर पहिल्यांदा ही पालकाची पानं जी आहेत ती निवडून स्वच्छ धुवून घेतलीत. आता बघा, जेवढी चांगली निघतील ना तेवढी चांगली काढून घेतलेली आहेत. तर आता या पालकामध्ये पहिल्यांदा लसूण पाकळ्या घालून घेऊया आपल्या आवडीनुसार. आता इथं मी तिखट मिरच्या मोठ्या आकाराच्या 4 तुकडे करून घेतलेत. तुम्हाला जेवढं तिखट हवं ना तेवढं मिरच्याचे तुकडे करून घ्यायचे आणि याच्यासोबतच एक मुठभर कोथिंबीर. अख्खी पालकाची जुडी असेल ना तर अगदी एक अख्खी कोथिंबीरीची जुडी तुम्ही घेतलीत ना तरीही चालेल. समप्रमाणात घ्यायचं आणि आता हे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. आता एक मोठा बाऊल घेऊया ज्यामध्ये आपल्याला कणिक भिजवायचे. तर सुरुवातीला सगळ्यात पहिल्यांदा इथं मी 2 चमचे तांदळाचं पीठ घेतले. तांदळाच्या पिठामुळं काय होतं तर आपली पुरी जी आहे ना ती अगदी बराच वेळ कुरकुरीत आणि छान अशी राहते. म्हणून 2 चमचे तांदळाचं पीठ वापरायचं. आता त्यामध्येच 1 चमचा ओवा घालूया. आता चवीनुसार मीठ घालूया. आता आपली ही प्युरी मिक्सरच्या भांड्यामध्ये तयार झाली. आता पुरीचा रंग जो आहे ना तो अगदी हिरवागार टिकून राहिला पाहिजे. म्हणून काय करायचं तर त्याच्यामध्ये अगदी एक चतकोर लिंबाची फोड पिळून घ्यायचं. म्हणजे एक अर्धा चमचा तरी लिंबाचा रस असावा. आणि आपण जी कोथिंबीर घातली ना त्याच्यामुळं काय होतं तर पालकाचा कडसरपणा जो असतो ना, उग्रवास तो कमी होतो आणि मग सगळेजणं आवडीनं खातात. तर आता ही प्युरी जी आहे ती यामध्ये घालून घेऊया. आता एका बाजूला मी कढईमध्ये तेल तापत ठेवलं होतं. तेल चांगलं तापले. अगदी आपला पोहे खायचा चमचा असतो ना तेवढे 2 चमचे तेल घालायचं आणि हे साहित्य चांगलं एकजीव करून घेऊया. कुठलेही आर्टिफिशियल कलर नाहीत, सगळं नॅचरल. आणि या पुऱ्या पावसाळ्याचे दिवस आहेत त्यामुळं 2 ते 3 दिवस टिकतात. कोरडी हवा असेल ना तर अगदी आठवडाभरसुद्धा छान टिकतात. प्रवासात न्यायला अतिशय चांगला ऑप्शन आहे माहिती. म्हणजे लांबच्या प्रवासात आपल्याला बरोबर काही न्यायचं असेल आणि पोटभरीचं तर या पुऱ्या नेता येतात. आता आपल्याला घ्यायचं आहे गव्हाचं पीठ आणि हे गव्हाचं पीठ यामध्ये जेवढं बसेल ना तेवढंच थोडं थोडं करून घालायचं आणि पीठ मळून घ्यायचं. आता इथं चमच्याचं काम संपलेलं आहे. तर जेवढी कणिक मावेल तेवढी कणिक घालत घालत पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. तर आता बघा पिठाचा गोळा मळून तयार आहे. साधारण 2-2.5 वाट्या पीठ बसतं. घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आणि आता हे पीठ आपण झाकून ठेवूया. आता मध्येच मला बाहेर जायचं होतं. म्हणजे माझ्या मुलाची शाळा घराच्या जवळच आहे. तर त्याला फक्त घेऊन यायचं होतं. तेवढी 10 मिनिटं गेली. 10 मिनिटात पीठ छान असं भिजलं. मग तो आला आणि त्यानं कपडे बदले तोपर्यंत, हातपाय धुवून होई तोपर्यंत इथं माझी पुरी करून सुद्धा झाली. तर बघा मी काय केलं, तर नेहमीच आपण गोल पुरी का करायची? तुम्हाला याच्या मागचं शास्त्र माहिती आहे का? मला कमेंट करून सांगा. पुरी कुठलीही असू देत, आपण ती गोलच करतो. तर आज माझा मुलगाच म्हणाला, की "नेहमी काय गोलपुरी करायची? त्याला काहीतरी वेगळा आकार दे." म्हटलं चला देऊया. म्हणून मग आधी पुरी गोल लाटून घेतली आणि त्यानंतर त्याला असं चिरण्यानी आकार देऊन घेतला. मस्त वेगळा आकार तयार झाला. आता तळतानाची एक ट्रिक सांगते, म्हणजे मग आपली पुरी आहे ना एकदम छान होते. मग काय करायचं तर अशा लाटून झाल्यानंतर, कापून झाल्यानंतर तेल तापत ठेवायचं आणि तेल तापल्यानंतर गॅस जो आहे ना तो मध्यम ठेवायचा. म्हणजे अगदी बारीक करायचं नाही आणि खूप मोठा पण ठेवायचा नाही. आणि मध्यम आचेवरती जेवढ्या तेलामध्ये बसतील तेवढ्या या पुऱ्या घालून घ्यायच्या
आणि थोडंसं अर्धा मिनिट म्हणजे खूप नाही, थांबायचं. म्हणजे मग पुरी फुगायला सुरुवात होते आणि हे जे बुडबुडे आलेत ना, ते खाली बसायला लागतात. ते थोडेसे खाली बसायला लागले, की झाऱ्याने उलटून घ्यायचं. एक-एक करून पुरी उलटायची आणि दोन्ही बाजूनी मस्त अशी तळायची. आहाहा! तेलाचाच काय मस्त सुगंध येतो माहिती अशी पुरी तेलात पडली की नाही, खरं तर मला ना तुम्हाला या असं डिशमध्ये काढून, डेकोरेट करून असं दाखवायचं होतं, की हां, हे बघा किती छान झाल्यात. पण त्या राहायला नकोत का? जसं-जसं तेलातून त्या निघतील ना, तसं-तसं प्लेटमध्ये जाऊन पोटात जात होत्या. म्हणजे काय, तर आपला जो हेतू आहे ना, तो सफल होतो. मुलांनी पोटभर खावं आणि आनंदानं खावं. यापेक्षा वेगळं काय आपल्याला हवंय सांगा बरं? मुलांच्या आवडीचं करायचं, तर तुमच्या मैत्रिणीचे दमयंतीचे व्हिडिओ बघायचे आणि बघितल्यानंतर तुमच्याच मैत्रिणींना तुम्ही शेअर करायचे. का शेअर करायचे? अहो, त्यांची पण मुलं खुश व्हायला पाहिजेत की नाही? आणि मुलं कशाला? घरातले सगळेजण हा वेगळा आकार आणि वेगळी चव बघून खुश होतात बरं का. तर मस्त गरम-गरम अशी ही पालकपुरी, पालकाची कडसर चव येऊ नये म्हणून जी टिप सांगितली ना, ती नक्की फॉलो करा बरं का. म्हणजे मग सगळेजण आवडीनं खातात. 8 दिवस मस्त तशा या पुऱ्या राहतात. पण थंड झाल्यानंतर एअरटाईट डब्यामध्ये ठेवून द्यायच्या. पावसाळ्याच्या दिवसात जरा शक्यता कमी आहे. कोरडी हवा असेल ना, तर फार छान राहतात. कधी राहतात कधी माहिती आहे ना तुम्हाला, जर खाल्ल्या नाहीत तर. असं जर कढईतनं काढून ताटात घेतल्या, तर कशा राहतील हो? राहतच नाहीत. आणि पालकाची एक अख्खी जुडी असेल, कोथिंबिरीची जुडी असेल ना, तर भरपूर असं अगदी परात भरून मस्त अशा या पुऱ्या तयार होतात. मला खात्री आहे, की तुम्हाला आजची ही पुरी करायची पद्धत नक्की आवडली असेल. आवडली असेल ना, तर जाता-जाता व्हिडिओ लाईक करून जायला अजिबात विसरू नका. आणि मला कमेंटमध्ये सांगा, की तुम्ही पुरी कुठल्या प्रकारे करता? म्हणजे मी इथं कोथिंबिरीचा वापर केला ना, तसं तुम्ही अजून काय-काय वापरता? व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून आभार. बाय बाय.